मिताली, आधार न्यूज मध्ये आपलं स्वागत। पावेल याच्या ठळक घडामोडी। जपानमधील ओसाका इथे ब्रिक्स परिषदेमध्ये पंतप्रधान मोदींनी दहशतवादाविरोधात एकत्र येऊन लढायला हवं असं आवाहन सर्व देशांना केलंय। दहशतवाद हा संपूर्ण जगाला भेडसावणारा प्रश्न आहे, त्याचा संपूर्ण नाश करायला हवं असे ते यावेळी म्हणाले। जो खुद आपका एक बहुत ही वार्म चिट्ठी लेकर के आए, ये यानी भारत के प्रति आपका जो नाता है, आपका भारत के प्रति जो प्यार है, उसको आपने अभिव्यक्त किया, इसके लिए मैं आपका बहुत आभारी हूँ। पोम्पियो भारत आए थे, कई विषयों पर चर्चा हुई है, मुझे अच्छा लगा। मुझे आपका जो गर्मजोशी से भरा हुआ संदेश जो उन्होंने मुझे दिया, समय की सीमा में मैं जरूर चार विषयों पर चर्चा करना चाहूंगा। ईरान, 5G, हमारे द्विपक्षीय संबंध और रक्षा संबंध, इन विषयों पर हम जरूर चर्चा करेंगे। और भारत और अमेरिका के संबंध एक दूरगामी और सकारात्मक विजन के साथ आगे बढ़े, इसके लिए हम कमिटेड हैं और उसके लिए हम प्रयास करते रहेंगे। मैं फिर एक बार आपने समय निकाला, यहाँ मिलने का अवसर मिला, बहुत खुशी व्यक्त करता हूँ। नागपूर येथील महानगर पालिकेच्या परिवहन विभागाने भंगार झालेल्या स्टार बसेसचा अनोख्या पद्धतीने उपयोग करण्याचे ठरवले। या बसेसमध्ये सुलभ शौचालय तयार करण्यात येणार आहे। एकंदरीत या उपक्रमामुळे नागपूरमध्ये सुलभ शौचालयाची संख्या वाढणार आहे। नागपूर शहराचा विकास आणि विस्तार वेगाने होतोय, मात्र त्या तुलनेत येथे सुलभ शौचालयाची संख्या फार कमी आहे। एकीकडे देशभरात स्वच्छ भारत अभियानांतर्गत स्वच्छता गृहांची निर्मिती केली जाते, तर दुसरीकडे अभिनव प्रयोगाच्या माध्यमातून या अभियानाला चालना दिली जाते। लोकसंख्येच्या तुलनेत शहरात सार्वजनिक स्वच्छता गृह आणि महिलांसाठीच्या सुलभ शौचालयाची संख्या सुद्धा कमी आहे। म्हणून नागपूर महानगरपालिकेच्या परिवहन विभागाने बंगाल झालेल्या स्टार बसेसचा उपयोग सुलभ शौचालय तयार करण्याचा निर्णय घेतलाय। त्या सर्व भंगार बसेस सुधरवून त्यांना CNG मध्ये कन्वर्ट करून आणि त्या कन्वर्ट करून बायोबस टॉयलेट एक नवीन संकल्पना आम्ही आणतो आहे। आणि त्या चौकाचौकामध्ये जिथे महिलांची वर्दळ राहील तिथे त्या बसेस उभ्या राहील आणि त्या बसेस उभ्या राहील महिलांची जी अडचण आहे प्रसाधनगृहाची ती आम्ही दूर करण्याचा पूर्णपणे प्रयत्न करतो आहे। त्याच्यामध्ये सॅनिटरी पॅडची वेंडिंग मशीन आणि चेंजिंग रूमसुद्धा राहील आणि अशा 30 बसेस आम्ही तयार करणार आहे। ह्यापर्यंत ह्या बसेस तयार होईल, मॉडेल आमचं एक तयार होते आहे, ते मॉडेल आम्ही चालवणार आहे। त्यानंतर 30 बसेस आणि जशी जशी डिमांड वाढेल किंवा जशी जशी त्याची मागणी वाढेल आम्ही तसं तसं वाढवणार आहे। कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये धोकादायक अतिधोकादायक ज्या काही इमारती आहेत त्या इमारतीमध्ये जे काही या ठिकाणी लोक राहत आहेत त्या लोकांचं जीवितहानी होऊ नये, कुठली वित्तीयहानी होऊ नये या दृष्टिकोनातून शासनाने काही गाईडलाईन्स दिलेल्या आहेत। त्या अनुषंगाने त्यांना आम्ही महानगरपालिका अधिनियमानिमित्त नोटीस दिलेली आहे। त्यांना सांगितण्यात आलेले आहे की तुम्ही इथून ही बिल्डिंग रिकामी करा, कारण ही ऑलरेडी धोकादायक किंवा अति धोकादायक इमारत झालेली आहे। त्यानंतरही काही जमीन इमारत मालक व भाडेकरूचा वाद असल्यामुळे ते निघत नाहीत। मग अशांना ज्या शासनाच्या गाईडलाईन्स आहेत 2015 की त्याचं वीज पाणी तोडण्यात यावं, त्यांना जर आवश्यकता असल्या तर पोलीस बळाचा वापर करून बाहेर काढावं। आणि ह्या अनुषंगाने आम्ही वीज पाणी त्या बिल्डिंगचं तोडण्याचे आदेश दिलेले आहेत। आजही बघितलं असतं तर आज काही ठिकाणी अशी अति धोकादायक बिल्डिंग पाडण्याचं काम चालू आहे। आणि निश्चितच कुठल्याही नागरिकांना ह्या अशा धोकादायक इमारतीमध्ये राहून त्यांच्या जीवितेला काही धोका पोहोचू नये ही काळजी घेण्याची खबरदारी घेण्याची काळजी महानगरपालिका घेत आहे। दरम्यान पाणी पुरवठा विभागाने क प्रभागातील लक्ष्मी इमारतीमधील 17 जणांचा, फ प्रभागातील अति धोकादायक इमारतीमधील 13 जणांचा पाणी पुरवठा खंडित केलाय, त्यामुळे येथील रहिवाशांना इमारत रिकामी करणे भाग पडले आहे।
मात्र मंगळवारी सकाळपासून पावसाने धोधो बरसायला सुरुवात झाल्याने मुंबईकरांना दिलासा मिळाला. मुंबईसह उपनगरांमध्ये पावसाचे जोरदार आगमन झाले. ठाणे कल्याण डोंबिवलीमध्ये जोरदार सरी बरसत आहेत. तसेच मुंबईसह उपनगरातील सखल भागात पाणी साचण्यास सुरुवात झाली. रात्रभर पडणारा पाऊस आणि पावसामुळे नदी नाल्यांना पूर आल्याने बिबट्याचे पिल्लू आणि मादीची ताटात खूप झाली. मुसळधार पावसात कुठे आसरा मिळतो का या शोधात चक्क बिबट्याच्या पिल्ल्याने घर गाठले. बिबट्याच्या पिल्ल्याला पाहताच ग्रामस्थांची आणि घरातील कुटुंबाची मात्र घाबरगुंडी उडाली. या बिबट्याच्या मागून त्याची आई असेल या भीतीच्या छायेखाली अख्खे कुटुंब होते. हा सर्व प्रकार रत्नागिरी जिल्ह्यातील मेवी खर्डेवाडी येथे घडला आहे. बिबट्याचे पिल्लू घरात घुसल्याची माहिती वन विभागाला मिळाली असता यानंतर या पिल्ल्याला जंगलात सोडून देण्यात आले. परंतु विजेच्या प्रकाशाचा शोध घेत पिल्लू पुन्हा वस्तीत शिरले. या पिल्ल्याला सुरक्षित ठिकाणी आता ठेवण्यात आले असून रात्री जंगलात नेऊन मादीची वाट पाहणार असल्याचं वन विभागातर्फे सांगण्यात आले. नाशिकवरून पंढरपूरला निघालेल्या सायकलवारीला गालबोट लागले. वारीमध्ये एका 10 वर्षीय चिमुरड्याचा ट्रक खाली चिरडून मृत्यू झाला. प्रेम निफाडे असे या मृत मुलाचे नाव आहे. आषाढी एकादशीजवळ येत असताना वारकरी भक्तांना विठ्ठलाच्या भेटीची ओढ लागलेली आहे. त्यासाठी अनेक ठिकाणाहून पालख्या वारी पंढरीला जात आहे. त्याचप्रमाणे शुक्रवारी सकाळी शहरातून सायकल वारीचे प्रस्थान करण्यात आले. मात्र वारी सिद्धार्थ महामार्गावर पोहोचताच ट्रक खाली चिरडून प्रेमचा दुर्दैवी मृत्यू झाला. मराठा समाजाला देण्यात आलेले आरक्षण वैध आहे. अपवादात्मक स्थितीत 50% अधिक आरक्षण राज्य सरकार देऊ शकतं असं स्पष्ट करत मुंबई उच्च न्यायालयाने मराठा आरक्षण कायद्यावर शिक्कामोर्तब केले. मात्र देण्यात आलेले 16% आरक्षण कमी करून 12-13% आरक्षण देण्याचे निर्देश कोर्टाने दिले. या निकालावर मराठा आरक्षणाविरोधात याचिका करणारे वकील गुणरत्न सदावर्ते यांनी तीव्र संताप व्यक्त केलाय. आरक्षणाच्या पूर्वी झालेल्या एका केसमध्ये त्यामुळे तो आदेश जोपर्यंत रिकॉल केला जात नाही तो ऑर्डर तोपर्यंत त्यांनी ती हे प्रकरण पुढे ऐकता येत नव्हतं. परंतु तरीसुद्धा ज्युडिशियल डिसिप्लिन न पाळता असं वाटलं होतं की कधीतरी ह्या बाबीचा उलगडा करतील ते आणि त्याच्यावर आदेश पारित करतील किंवा काय त्याच्यावर निर्णय होईल. परंतु तसं न होता ज्युडिशियल डिसिप्लिन न पाळता आज निकालापर्यंत हे प्रकरण गेलं आणि आज निकाल या प्रकरणात लागलेला आहे. माझं असं म्हणणं आहे की हे प्रकरण या संदर्भाने आम्ही सर्वोच्च न्यायालयात जाणार आहोत आणि या प्रकरणाला सर्वोच्च न्यायालयात घेऊन आम्ही इंडिसिप्लिन जी झालेली आहे त्या संदर्भातही आम्ही माननीय सर्वोच्च न्यायालयाला अपील करणार आहोत. तसेच सर्वोच्च न्यायालयात जाणार असल्याचे सांगितले. यानंतर मराठा आरक्षणासाठी सातत्याने कायदेशीर बाजू लढणारे मराठा आंदोलक विनोद पाटील यांनी सर्वोच्च न्यायालयात कॅव्हेट दाखल केले. औरंगाबाद येथे शुक्रवारी शेतकरी संघटनेकडून कायदा भंग आंदोलन करण्यात आलं. सरकारने HTBT कापूस आणि BT वांग्याच्या बियाण्यांवर घातलेल्या बंदी विरोधात हे आंदोलन करण्यात आलं. माझं वावर माझी पॉवर या शेतकरी तंत्रज्ञान स्वतंत्रता करता शेतकरी संघटनेने पुकारलेल्या आंदोलनात शुक्रवारी जिल्ह्याच्या कडेठाणमध्ये HTBT बियाण्याची पेरणी करून प्रयोग यशस्वी करण्यात आला. शेतकरी संघटनेचे कैलास तवार यांनी नवीन तंत्रज्ञानाच्या कपाशीचे वाण लागवड करण्याची घोषणा करून HTBT लागवड केली. शेतकऱ्यांना तंत्रज्ञानाचे स्वातंत्र्य मिळावे याकरता जिल्ह्यातील शेतकरी मोठ्या संख्येने एकत्र येऊन लागवड करीत आहेत असे त्यांनी सांगितले. शासनाचं हे चुकीचंच आहे. शेतकऱ्यांनी आपल्या शेतात का लावू नये याचं पूर्ण स्वातंत्र्य शेतकऱ्याला दिलं पाहिजे. व शासनाचा या BT-वरची जी बंदी आम्ही जोगारून या बियाण्याची लागवड निश्चित करणार आणि सरकारचा आदेश आम्ही जोगारणार. यापुढे तुमची काय भूमिका असणार आहे? यापुढे आम्ही जास्तीत जास्त शेतकऱ्यांना हे बियाणे लागवडीसाठी प्रोत्साहित करू व या तंत्रज्ञानामुळे होणारा शेतकऱ्याचा जो फायदा आहे तो त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. बाजारात पाहिजे तेवढ्या प्रमाणात BT आहेत का उपलब्ध? बाजारात जेवढ्या प्रमाणात पाहिजे तेवढ्या प्रमाणात बियाणं उपलब्ध नाही आहे. परंतु बऱ्याच प्रमाणात ते उपलब्ध आहे आणि सरकारनं जर याला परवानगी दिली तर ते मोठ्या प्रमाणात उपलब्ध होऊन शेतकरी या बियाण्यामुळे सुजलम सुफलम होईल असं मला निश्चित वाटतं. शेतकरी संघटनेचा जिंदाबाद जिंदाबाद शरद जोशी जिंदाबाद. शेतकरी तंत्रज्ञान स्वतंत्रता याकरिता संघटनेने हे आंदोलन छेडल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. प्रतिनिधी इम्रान शेख सह आधार न्यूज मुंबई डेस्क. नागपूरमधील रामटेक तालुक्यातील आसुरी येथील जिल्हा परिषद शाळेजवळ वीज कोसळल्याने 8 विद्यार्थी जखमी झाल्याची घटना घडली. यापैकी 2 विद्यार्थ्यांची प्रकृती गंभीर आहे.
या परिसरात विजेच्या गर्जनेसह पावसाने जोरदार हजेरी लावली. यावेळी आसोली येथील जिल्हा परिषदेच्या शाळेच्या इमारतीजवळ गुरुवारी संध्याकाळी 4 ते 5 दरम्यान वीज कोसळली. यावेळी शाळेत 1 ते 4 पर्यंतचे विद्यार्थी उपस्थित होते. या विद्यार्थ्यांपैकी 8 विद्यार्थी जखमी झाले. शाळेच्या छतात आणि इमारतीचं प्लास्टिक खाली पडल्याने हे विद्यार्थी जखमी झाले. मोटरसायकलची चोरी केल्याच्या आरोपावरून झारखंड मधील तब्रेज अन्सारी या 22 वर्षीय तरुणाची जमावाकडून मारहाण करून हत्या करण्यात आली होती. त्याच्या पत्नीला दिल्ली वक्फ मंडळ 5 लाख रुपये आणि नोकरी देणार असल्याची माहिती गुरुवारी मंडळाचे अध्यक्ष आणि आम आदमी पक्षाचे आमदार अमानतुल्ला खान यांनी दिली आहे. मोटरसायकलची चोरी केल्याच्या आरोपावरून एका 22 वर्षीय तरुणाला हल्लेखोरांनी विजेच्या खांबाला बांधून मारहाण केली. झारखंड येथील सरायकेला खरवासा जिल्ह्यातील धाटकिडी गावात ही घटना घडली होती. मारहाणी दरम्यान त्याला जय श्रीराम आणि जय बजरंग बली असे म्हणायला सांगितले होते अशी माहिती आहे. जय श्रीराम बोलतोय. बोल भाई, एरा बोल जय श्रीराम. बोल हाँ, बोल जय श्रीराम. आओ तोरा बोल. अरे एक बार बोल बेबो. जय श्रीराम. और एक बार बोल. जय श्रीराम. जय हनुमान. बोल जय हनुमान. और एक बार बोल. जय हनुमान. अभी बोलो. अभी बोलो बे. क्या घटनेनंतर तब्रेजला रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र 22 जूनला त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. अन्सारीच्या मृत्यू प्रकरणी 5 जणांना अटक करण्यात आली. या प्रकरणात पोलीस आता काय कारवाई करणार याकडे सर्वांचं लक्ष लागले. मुंबई ठाणे नागपूर ही शहरे वगळता इतर महाराष्ट्रात देखील अंमली पदार्थ घेण्याचे प्रकार वाढले आहेत. हे प्रकार रोखायचे असतील तर अंमली पदार्थ विकणाऱ्यांना थेट फाशी देण्याचा कायदा करा अशी आक्रमक मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे विधिमंडळ पक्षनेते अजितदादा पवार यांनी सभागृहात केली. अंमली पदार्थामुळे तरुण पिढी बर्बाद होत आहे. कॉलेज असणाऱ्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर अंमली पदार्थ विकण्याचे प्रकार वाढले आहे. आई आणि वडील दोघेही नोकरी करत असल्याने 11वी 12वीला असणारा मुलगा किंवा मुलगी बाहेर काय करते हे कळत नाही ही बाब सभागृहाच्या निदर्शनास आणू देईल. या लक्षवेधीला उत्तर देताना गृहराज्यमंत्री रणजित पाटील यांनी अंमली पदार्थाची विक्री रोखण्यासाठी कायद्यात सुधारणा करू तसेच मुंबई शहरात स्थापन केलेला स्वतंत्र अंमली पदार्थ विरोधी कक्ष प्रत्येक जिल्ह्यात स्थापन करण्यासाठी प्रयत्न करू असे आश्वासन दिले. पावसाळा सुरू झाला की पर्यटकांना ओढ लागते ती कोकणातील धबधबे पाहण्याची. गेल्या 2 दिवसांपासून तळ कोकणात पावसानं दमदार हजेरी लावली. वर्ष पर्यटनासाठी कोकणात अनेक धबधबे आहेत. मात्र मुंबई गोवा महामार्गापासून हाकेच्या अंतरावर असलेला कणकवली येथील सावडाव धबधबा रात्री पडलेल्या पावसामुळे प्रवाहित झाला. मान्सूनच्या आगमनाबरोबरच सिंधुदुर्ग जिल्हा हा वर्ष पर्यटकांच्या स्वागतासाठी दरवर्षी सज्ज होतो. गेल्या 2 दिवसांपासून पडत असलेल्या मुसळधार पावसाने सावडाव वाईनकोंड हे धबधबे प्रवाहित झाले आहेत. यामध्ये सावडाव धबधबा हा सुरक्षित समजला जातो. या ठिकाणी दगड कोसळण्याचे प्रकार होत नाही तसेच धबधब्याखाली डोह खोल नसल्याने अबाल वृद्ध ह्या निसर्गरम्य ठिकाणाचा आनंद घेऊ शकतात. आधार न्यूज तसेच अधिक माहितीसाठी www.aadharnews.in या संकेत